सदांच म्हजेवन पयलो येवन गडनार भांगार बसून रावतालो. कितें जालें काय म्हजें इश्टा? दामोदर घे घे दामोदर घे पेडे का. ओय कसले पेडे? गुड न्यूज आस्ता. अरे पिता तुझं आणि आता गुड न्यूज दिवपाचो उरला. तुझी बायल म्हणान गेल्यार कितलीशीच वर्सां जाली. दामोदर हांव रिटायर्ड जाला आणि म्हाका प्रोव्हिडंट फंड म्हणून एक उणे 90 लाख मेळ्ळ्या. 90 लाख? ओय म्हाका फकत एकूच पेडो. एकूच पेडो म्हळ्यार ते बॉक्स हाडून तुका घे का. थँक्यू थँक्यू थँक्यू. कित्याक म्हणलें तुवें म्हाका? सॉरी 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 सॉरी. सॉरी कित्याक म्हणलें तुवें म्हाका? अरे देवा विसरलो पळय. तुजो तो कायदो न्ही म्हाका दिवपाचो. म्हजो कायदो तो तुका पेडे दिवपाचो. एक सांग सेबस्तियन म्हाका कितें ह्या 90 लाखांचे कितें करूंक चिंतला तुवें? पयलीं म्हाका एक एसी कार घेवंक जाय सुमार 15 लाखांची. गुड व्हेरी गुड. आमकां केन्ना केन्ना बसपा मेळटलें कारान. उपरांत म्हजे एकलेच पुताक काजार करूंक जाय म्हाका. और रात ओके ओके. आणि उरलेले दुडू फिक्स डिपॉझिट घालता म्हज्या पुताच्या नांवार. पुताच्या नांवार ओय आनी तुज्या नांवार? पूत म्हजो म्हणतो दुडू म्हजेच जाले तुमच्या माती. अरे पुताच्या नांवार घातले म्हणटकच पुताचे जाले न्ही ते. हांव तुका एक सांग रागार जातलो म्हणजे घेत ना. हे पळय सगळे तुडू पुताच्या नांवार बँकेत घालू नाका. थोडे तुडू तुज्या नांवार अकाउंटार तुज्या घालून दवर. जाणटेपणान तुज्या दिसपेसान. दामोदर जाणटेपणान आनी आमकां कसलो दिसपेस आसा? म्हणजे सकाळची एक च्या आणि एक पाव, दनपारचे मुठभर जेवण आणि रातची एक भाकरी चली आमचे जेवण. दामोदर आम्ही कितें करतात ते आमचे भुरग्या पासत करतात न्हय. ती आमची गिरेस्तकाय न्हय. बरोबर. भुरगीं आमची कुशालकाय न्हय. जे कितें म्हजे ते म्हज्या पुताचे आणि जे कितें म्हज्या पुताचे ते म्हजे. म्हजो पूत म्हजें जिवीत. माय सन इज माय लायफ. सेबस्तियन ओल्ड एज होम हे पिक्चर पळयला तुवें? ना केन्ना टायम मेळ्ळो जाल्यार मुद्दाम वचून पळया. चुकूं नाका. ना म्हणजे हांव तुजो पूत वायट म्हणना. फाल्यांचे कोणी पळयला हांवें. पळय हांव कितें सांगता ते म्हज्या उतराचो बारीकसाणी नियाळ. अरे अरे जेन्ना आमी खुशाल आसतात उमेदीन आसतात तेन्ना कांतारांचें म्युझिक आयकून आमी खुशाल जातात. पूण जेन्ना आमी दुखी आसतात तेन्ना त्याच कांतारांतली उतरां आयकून आमी दुखी जातात. दामोदर अरे ओय सेबस्तियन ओय तुम दोगांय गोबाळ लागीत रे. अरे बाबा ओय काय कितें तुम्हीच मरे. अरे भुरगेपणासान फ्रेंड आमी. फ्रेंडू हय. एसो फ्रेंड आहे पयले पाचवी गे मुगलो एक फ्रेंड आलो पण मातसो तकले नालो म्हणून एसन मात चोय नाले मातशें शिकवता. ओय मात चोय एश को तकली मार घालो. ओय चलता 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 रस्त्यार मोठे शेण आणले. शेणान पडून बरे शेण फोडून वयले. घे शेणाची खबर सोड. घे पेडो खा. बाप जाणकी तुमगे अरे बाबा त्यागेर जाऊंक ना. तुमगे जाला असतो ना बाबा जाऊंक ना. पूण हांव रिटायर्ड जाला आणि म्हाका प्रोव्हिडंट फंड 90 लाख मेळ्ळ्या. 90 लाख होय आणि म्हाक एक दूध पेडो दितो. म्हाक नाका तुका दूध पेडो. म्हाक दीत जाले मरे एक 20 लाख दी. 20 लाख. बरं 30 लाख दी. तुजो अकाउंट नंबर म्हज्या मोबायलाचेर तूं म्हाका धाडून दी. हांव 30 लाख तुज्या अकाउंटाचेर ट्रान्सफर करता. पुरो 30 लाख पुरो. आणि एक 150 रुपये शुभेच घाल रे. एक पेंट आणि एक काल सांगत कर बाबा. अरे पॅन्ट आणि काल सांगल्यार एकूच जालें न्ही. आय साहेब या पिशान कोण सोजमायतलो. अरे पेंट कितें एश कोण रे लांबे आले. अरे काल सांगणे मुडी येले. अरे बाबा पूण 150 रुपयान पॅन्ट येता. अरे आंगले वकार रुपाले होतो चोय रे. 15 रुपया आता अंडरवेअर मेळटा. म्हणजे अंडरवेअर फकत 15 दिसू घालपाचे. हे पळय अंडरवेअरची खबर सोड. तुका पॅन्ट घेवपाक हांव पयशे दिता. 1060. देव बरें कर बाबा. मुगे चेडो अमेरिका सांगलो रोकडे तुज्या पोस्ट दितलो. अरे दिवपाचें बरें आसा. आतां बेगीन बाजारात वच आनी बरीशी एक पॅन्ट घे 1000ची. अरे तुजी पॅन्ट पळय पिनल्या आनी अशीच ती पिनत वयर पावत जाल्यार तुजी अंडरवेअर पासून दिश्टी पडूंक लागतली. शी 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 कसली लज. वय दादल्यागे अंडरवेअर
दिसती पडलेलोस आणि चेडवांगे दिसती पडते की फॅशन नो ते फॅशन रे जड जाऊ हेच फॅशन कोणता मार्केट हे असे पिल्लेले घालून ओय. बोलतात ही फॅशन अरे गरीब बापा घोडा नामून गरीब बापडे पिसलो झालो होते आणि गिरेश गोरी पॅन्ट आणि पिसून झालो होते आजकाल कोणती फॅशन जाय ते जळम रे तू अरे जाय जाण जा किती अशी रिपोर्ट पीस मुदाय का बर बुदाय एक सांगा तुम्ही दोघं किती फॅमिली किती उतरा ओढ जाणार तुम्ही फॅमिली म्हणजे उतराचं ओट किती नकोय ऐका फॅमिली मुळे किती FAMILY मुळे किती फादर अँड मदर आय लव्ह यू पुन्हा मुलगी माय पाहिजे मी नको ताई तुमच्या ठिकाणी असं तू त्याच्या गावाला लागतो एक सांगा का रात्री बाहेर जा म्हटली तुझी आणि बायलेचे समारात आहे ते ना रात्री बाहेर जा किती असताय रे तुम्ही ती बाकी रात असताय का तो टाइम हसवाचा रे तो टाइम निदपा मरे आ पिशेले रे ससा निदाने काय करते मी आता 50 दिवसात कंप्लेंट होता तुमचे रात्री बाहेर तुम्ही असताय म्हणून अरे आमची किती असताय रे आम जवळ असते आम जवळ आहे बाबा आज जवळ पडला तुम्ही असताय म्हणून तुम्ही किती असताय किती असतो तू आम्ही इंगा केस्तान रात्री बाहेर जाऊन आम्ही केस्तान आणि केस्ता क्रॉप नाही कितको गांडू कितको? आम्ही असो? असो तुका माने बाहेर गुजरात मध्ये आणि हा इंग्रज बाहेर राग येऊन बाहेर काढा मुझे मल्टे सोडून मारा आम चुकल मुझे आम विशाल आता मुझे पडला माझी आव रात्री बाहेर त्या 2 काम गेले माझी आव सता मुझे पडला बाहेरचे काढा फेर मारा बाहेर चुकला बाहेर माझी हेडे आपल्याचे पडला तिला बाहेर मामा सागर बाहेर असता मुझे पडला बाय माग काय गेला नो आम काढ म्हणे आणि मी शिवून माता पाहिजे नेस मारे का आव मार तुम्ही सका मार पाय मासला पाहिजे मारा नाही अरे राती बाबाचे हसताय रे असं बोल कसं जवळ आहे असं जवळ आहे रे बाबा आम लोका दाखवय नाही नो गबड आहे आम असताय म्हणून दाखवय नाही तुझी लोका तोड कोणती नाही कोणती नाही आणि आपण तुम्ही पिशे काम किती असताय तू जवळ आहे होय गबड आहे किती हाच्या जवळ आहे बरं एक सर मगा आव सारखा ओ मी बाळ सारखा असं इथे बायले किती जाय म्हणून होय बायले किती जाय किती जाय म्हणून? किती पोस्ट जाय म्हणून सांग. सगळे मुको मागा होय. बायले पैसा आहे होय. मुको मागा तुका मागा. बायले नेसपा किती जाय तुका मागा. मुको मागा बायले हुई टुरा असणे पैसे मुको मागा तुका मागा. बायले जेवपा हापा पिपा जाय मुको मागा पहिले मोबाईल द्यायो बायले मोबाईल जाओ तुका मागा अरे बोईला पहिले गेलो काय दो आपल्या किती साय ते आपल्या गोवाको मागपाचो आणि गोवा गेलो काय दो आपल्या बायले किती मागवते दिपाचो आणि बायले हुशार करपाचो म्हणले नु ओय ए काय दो काय दो बायले के काय दो गोवाको मागपाचो बायले केलो काय दो गोवा करे मागपा तो ओय. दिले मुको मागता अगदी. आणि गुडी जाओ तो तिला मागता काय नाही होतं रिझन होतं फूड सेंटर सोडून फ्राय करा म्हणजे लिंक बदल वचन बदला सांग एक लिंगाने बच्चे ने का सगळे मुको मागता आणि मुलगी द्या का गुडची द्या होतं बदला कोणा पण मागपाची मुको माग आय गिविंग ऑफ द चिल्ड्रन ऑफ द माय वाईफ मुलगी तुका मागपाची होय. तुका मुलगी हाय अरे मग 4 दी 2 डोळीले आणि 2 ओढती कोणाची 4 दी 2 डोळीले आणि 2 ओढती कोणाची अरे बाय सारख्या काय जाण बायले मुलगी देवाकडे मागपाची मुलगी देवाकडे मागपाची देव काढा तुका दिदा तू काढा बायले दिदा बाय काढा ससरा वाटा सांगे वेचे आलाला तिकडे ए तू दुसऱ्या तू दुसऱ्या मिस्टेक करू मला का तू गेल्या पण तुमचं गेले? अरे आपल्या डोळ्यात बिस्कुट असतो ना चाळाला किती चाळाला काय सत्साई चाळाला ए, काय, तुझ्या डोळ्यात बिस्कुट असतो ना दुसऱ्या डोळ्यात बिस्कुट काढू मला का तू गेल्या पिंजरो असतो ना काय काय शिव म्हणा का तू गेल्या तुमचं केला तुझ्या आत्ते कामा हवरा मुझे तू फादरा फादर तुला मुझे माय फादरा मारू को म्हणा का अरे ख्रिस्तावन फादरा पादरी माताय रे पादरी माताय रे तू गेला ना मारून गेलो नाव सॉरी म्हणून गेलो मासे फादरा गेले चिकोलते आणि मुगले चिकोलते ते किती झालं आमरे मिसा म्हणून लाईफा मिसा गेला किती गेला मिसा गेलो मग निदेता मिसा गेलो हांव न्हिदलो तरी असं म्हाका पयर कोण फोर्सान घालो अरे मिसा वोस यायत्रा मिसा गेल्यार स्वर्गा वयताय स्वर्गा धाटाय स्वर्गा तर हांव गेलो स्वर्गार असं होता फॉर्मल काढा असं सुनील आणि मिसा गेलो भूमिका रे म्हाका 4 लाखा
तिच्या शर्मा सांगलो ना कोणा सांगिला किती म्हाका काय खबर ना लास्ट मीस खबर तरी पाद्री देसाम दिसतो पण पाद्री तुका जाय मातशे बोसा पुढे आणि ते फुडल्या आयताराची कार्यावळ सांगते फुडल्या आयताराक रिडींग करतलो ओवाड फुडल्या आयताराक इगोची सफाई करतलो ओवाड फुडल्या आयताराक कुमण्याव कोण दितलो मीटिंग असतेली हे असतेले ते असतेले सगळे ते सांगते आणि लास्ट हाऊस फादरान सांगितले आमचे इगोर्जीची तोर मोडोंक पावल्या ती थरकी करूंक सुमार 4 लाखाचो देसपेस आसा कोणूय ते 4 लाख घेवंक सोदता जाल्यार आसा थंयच उबो रावचो म्हणून तेन्ना मरे म्हाका ते कोणाक तेन्ना चिमट काड रे चिमट काड हांव रावलो तेन्ना म्हाका ते चिमट हांव 4 लाख अरे हांव 4 लाख दिता रे आणि फादरा सांगून वतालो एक ट्रेन बोलना हांव कुछ पासो एक मने फादरा सांगलेलो फादर तुका 4 लाख नाही रे म्हणून म्हाका खबर गेली वादी करा मारून गेलो एक मिस तुक 4 लाखाचे पडले 4 लाख हे शेत आपा जाय हे कोण मिस सावसन पडले सायकलासो माकाचे निंताय नो हेची फसाव वयर माझ्या पुताचे काजार झाला असले बडबडण केला हांवें माझ्या पुताचे काजार तसले काजारांनी आमच्या वाड्यात केन्नाच जावंक ना तरी पूण हे गांवचो लोक कितें उलयता गांवांत माझ्या पुताच्या काजाराचो कसलो आवाज जाला हे म्हाका सगळी म्हायती जाय म्हणून हांवें प्रथनाक बेंडेजाक आनी सिपोलाक आपोवंक धाडलेली रोकडीच येता ती म्हणून फोनार सांगताली हातून पासून येवंक ना देव खंय येवंक ना कोण म्हणजे हांव घरान भितर सला हे वाटेर मेळपाक किती वेळ आपोवपा चड न्हय काजार बरें गेले न्हय माझ्या पुताचे एशकोन पुता काजार करपा उच्या पाय पडत्या लावन काना केस पासवाच पडा थँक्यू आपली बरा आपण पडेल मरे काजरा तू सांगता नको आपल्या बायगे कामना तू हांगो न्हू आलो रे आपल्यागे काजरा पण पाय लातीन केलोले डान्स करून आमले रे बरोबर चड न्हय एकदम चड न्हय काजार ऍक्च्युअली तू काजार न्हू तुगे चड्या काजार आत्ता स्ट्रेमाची करून दाखवले कित्याक किती की सारखं पाय घालून लुग्या राहते ती शी सारखं लुग्या कोण कोण आवडतो बरे सिंपल पण आम्हाला ते वाटे कोण असू नये मरे ओय मरे ओय तिचू तू लोक रे तिचू ब्रापा पास स्वप्न Thank you. पाहिला आपल्यागे कोण आंडेल म्हणालेली आणि दादले आपल्यागे पाहिला घड्याचे गिनालेली पावड्याची गोसम कोण दुर्गाची गोसम किती म्हणताली? ट्रेंड असते ते ट्रेंडाची गोसम आले कोण वर्तनाचे कोण लायकी सुरे कोण लायकीवर सुरे किती काजार बरा काजार आगी हे भाषेने चढ्या काजार करपानो पॉलिटिशियनांनी कुठात असपालाय किती काजार काजरा लोक होला बिटलो सोल तेतो पियो आणि धोकू लागलो म्हणून काजार कापजापासून लोक आलोला रे आलोला तू बरा सिरियस झाला मरे प्रताप किती आमरे होटी मार गेलो सा पिला पिला पिल्ला पिल्ला आगी? आय नो टोटल नो होय. सांगे गड दापून आणि मेसून 30 पेग माने 30 पेग 30 पेग? बीत सोडा 20 जाल्यार 30 मारतो आणि त्याची हुस्ता जाल्यार ते पेक मारतो मुक्या मेल जाल्यार तो सोडा घालता आणि त्याची हुस्ता जाल्यार डोळा उठतो बाबा बाबा बेनेज स्कीम येता न्हू तेन्ना घेवपा जाय एसपीडी एक गावडाचे न्हू सेल सदा कोणा सेल पडटना सेला आवच्या रे सेला हायत काढो जाणा तिथे मागीर फुडें पय परे 10 पेग मारले 10 पेग म्हाका अशी की केसील रे पेडा हाटला गेलो उंचिलो उकलो फ्रेशात न्हू तू फ्रेशात न्हू मागीर आयको फ्रेशात लाव आनी 10 पेग मारले आनी 10 पेग मारले 12 हाटला गेलो उंचिलो रस्ताला बारा हाता उठला तो तू ओय ओय टॉयलेट आवडले मागीर डोक्यात पाय पड मरे पुढे गो आखड हळेगो दिसती पडा दोडकीना मुंगे भरी अकार माडली टेंडर पीस केलो 12 हाडल्यानी तुझी मायने 1000 सोडताले ती घालणार रे ती तिथं टेंडर पीसा जाई कोणा तो ती आणि मुख्या नगले पाहिजे मातशे पेटाले किती झाले रे? आणि केसो उतरो रे म्हाका कित्या? यो कुयलो कामालो किती
तो लोकल सारको पोत तो पिल्लर तू हँग जात बोला तो तुझी अरे आई बरे सर सर गावा का ती कोको कोला पिल्लू में तू गेले जानी वाका रे कीच बात करना जानी हुई गेल रे जानी वेंडी चढ्या का जरा गप्प लोक तुम्ही त्याला खोट किती मांडली तो लोक सर्व म्हणून त्या खोटी मारपाची ठीक आहे त्यागे सर्व करून तो पित्री मारून होता याने कॉन्फिडन्स मारून गेलं अहो पिता उकिता खबा होता त्याला वेळ कॉन्फिडन्स काढला हो किती केले त्याने किती केला केलं मरे लास्ट डान्स कोणे गेलो उकले गे नवरे गेलो उकल नवरे गेलो. किती प्रिपरेशन करता तो ऑफकोर्स होते गेला नवरे टॅप मारता टॅप मार टाइम हो टॅप मार टाइम टेप मारता कोणाचा फोटो कडे नवरे ना नवरे माशा लोकांना बंद कर आणि नवरे आड गा शूट पिचून मारा अरे आणि काय जरा ते खोट बनालो तोच मार के चढ्या फोटा देव बाहेर करू करतो तुम्ही माझ्या पुताक सवार केला ती खबर सोडा बरं जेवण जेवलेली बरं तुम्ही अहो तिथे जेवण दिलं कष्टाच्या कोणाने केटरिंगची ऍक्ट्रिसला कॅटरस बनवली हा बेस्ट सगळं बोलत बरे जेवणाची हवा बरे फोरबोर्ड किती वास मुकल्यानो एक बाई दे साडे पालो वाजूस सरपाट्या पुडिंग आपल्या छोटा गोड सांगा नाही आणि तू एक काही ओरवत ना भेंडे आई तो म्हणणार माझी पुढे का माहिती देऊ मागबरे दोन कालसा घालपा सोय रे एक कालसा काय मारे दोन्ही नमी आजकाल गाठ मारे सकल गाठ मारे मारे एक दोन्ही आनो लाव चिकन आरोस आरोस शिस्ताकडे शिताकडे माय इथे पिया नाचला तुम्ही बाय टेस्ट कोताय काकराकू सगळे बोल बरे एक वाच नाही बेलो कसको वाचले ओरे वाच माय हे दोन्ही किती नाही किती घेतले हे दोन्ही आईस्क्रीम जेली पुडिंग आणि बेले सेले बेले किस्तन नाही घोड्या सांगतो अरे कास्टर्ड कास्टर्ड घातले की तू जेली पुडिंग मी बोल बरे होंदी में कोट मारी दोन्ही दोन्ही आंबा मारो किंग्या लोक पण जेलानु आणि लोकांकडे खेळ होईनानु मुझी बुकानु एक खेळून पाटाची पेटी पटकाडो किती मुसाने आपल्या केसोड शिकून काम पेटी पटा दुसरा नूडल्स करायले होय आणि तू काही करत ना तर तो पिलो बोलो तिच्या होई मावा पिता म्हणजे जेवणा मॅच का बाल झाले तर असं गेलो तसं मेजाचे बघितले काय जिना साप चाकून गेलो तो त्याची पोळी कोणाची ते मेजाचे ते हे आईस असणारे आईस जलाची केलेली ती त्याची पोळी बघित आईस खादा माले लागलो चवा झाला बघित मला को पत्र आईस मी हा ऐसा होतो ना मिसा गेल्या तीन लोक होय माझी सून सारखी दिवस पण सारखी दिवस पण होय. तीच रात कारण देवाचीच कथा रंगत मग एक काय बरे डबे मागे होय देवाचे नाव तिच्या तोंडावरच होय असतात ना. देवी आताचे नाव तोंडात लायता तो श्रीक्रीम आणि माझा पूत म्हणजे सुनी सांगताला हानी म्हणून किया म्हणून पण माझी सून माका एक सुर दौरून कोशीच हानी म्हणून होतो नशीब तुझे नशीब जे जो तुका कृपा देऊन बाय आता जाऊन तुमच्या सांगून ना माझी सुनीची तोंडात देवाचे नाव असं म्हणून दिव्या ओझा असा बँडेज गावठी दोतोर काउंटी दोतोर मुसफरा दोन असे सात अशी वर काढली फॉरेस्ट डॉक्टर
ते खातलो जाल्यार दात आसूंक जाय मनशाक नशीब आसूंक जाय कितें आसूंक जाय नशीब आसूंक जाय हांव तुमकां चाव करून हाडटा नाका दिव्या बाय तुगे बऱ्या उतरांनी आमचे पोट भरले तुझ्या सासून आमच्या गांवांत एकूय ना जय बाप शिके तू बेस्ट तुगे बायला बेस्ट ऐ तुका लायक जमना रे ती लायक झाड पाले हांव तुका लायक जायना ते मात बाय तुम्ही उलयात हांव आलमेचे बूक ओके बाय हे संवसारान गिरेस्त मनीस म्हणटा तो न्हय बाय सचे बेका लाखांनी दुडू आसता तो पूण गिरेस्त मनीस म्हणटा तो जाचे ओड्ड्याक दोयाल काडीत आसता तो आनी तसले दोयाल काडीत तुजे ओड्ड्यात आसा बाय सारकी तुझे पाय दिव्या हांवें तुका पयलेंच सांगलें म्हजो पाय तुका आपली सून न्हय पूण आपली दूख कशी मानून घेतलो म्हणून आणि हांवूय ताका म्हजो सासू पाय न्हय पूण कशें पाय म्हणून मानतली म्हणून हय बाबा हांवें जायत्या थिएटरांनी जायत्या पिक्चरांनी पळयलां एक फावट पूत काजार जाला म्हणटोच बायलेच्या आयकून आपल्या मायक मायक त्रास करता तांकां घरांतली भायर घालता तांकां दूख दिता पूण बाय हांव तशें मात केन्नाच करचो कारण तूं कसो